तर आज आपण पाहत आहोत भरपूर कांदा घातलेला फक्कड असा रात्रीच्या जेवणासाठीचा डाळ कांदा कसा करायचा। त्याच्यासाठी सर्वप्रथम मी कढईमध्ये तेल गरम करून 2 मोठे कांदे चिरून परतून घेत आहे। कांदा हा चांगला लाल बुंद असा परतला गेला पाहिजे। त्याच्यानंतर आता या परतलेल्या कांद्यामध्ये जिरे, मोहरी व लसूण घालून घ्यावा। लसूण घालून कांदा परत एकदा परतून घ्यावा व त्याच्यामध्ये जिरे घालून मोहरी घालून घ्यावी। कांदा छानसा परतून घ्यावा। कांदा परतल्यानंतर आता ह्या कांद्यामध्ये आपण लाल तिखट म्हणजेच घरगुती चटणी घालणार आहोत। आता या कांद्यामध्ये आपण लाल तिखट घालून घेऊ। लाल तिखट हे आपण आपल्या चवीनुसार घालून घेऊ शकतो। मी येथे 2 चमचे लाल तिखट घालत आहे। मी हा डाळ कांदा कोल्हापुरी पद्धतीचा बनवत असल्यामुळे झणझणीत तर झालाच पाहिजे। त्याच्यामुळे 2 चमचे लाल तिखट घालून त्यालाही मी परतून घेत आहे। आता परतलेल्या मिश्रणात आपण हरभऱ्याची डाळ घालून घेणार आहोत। हरभऱ्याची डाळ घातल्यानंतर डाळ ही तेलात थोडा वेळ परतून घ्यावी। डाळ परतल्यामुळे डाळीला एक छान असा स्वाद उतरतो। त्याच्यामुळे अर्धा ते 1 मिनिट डाळ ही भाजीमध्ये परतून घ्यावी। आता परतलेल्या डाळीत हवे इतके पाणी म्हणजेच डाळ शिजेल इतके पाणी घालून घ्यावे। तयार आमटीमध्ये चवीनुसार मीठ घालून झाकण ठेवून आमटी ही 10 ते 12 मिनिटे मंद आचेवरती शिजून घ्यावी। आता आपण ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते पाहणार आहोत। ज्वारीची भाकरी बनवण्याकरता ज्वारीचे पीठ हे मी परातीमध्ये घेतले आहे। आपल्याला जितके पीठ हवे असेल तितके पीठ आपण घ्यावे। ज्वारीचे पीठ हे मळून ठेवू शकत नाही, ते पीठ खराब होतं। त्याच्यामुळे जसे आपल्याला पीठ हवे आहे तसे पीठ मळून घ्यावे। ज्वारीचे पीठ मळताना काही जण याच्यामध्ये गरम पाण्याची उतवण देखील घालतात, पण जर ज्वारीचे पीठ हे ताजे दळलेले असेल तर गरम पाण्याची गरज लागत नाही। थंड पाण्यात देखील चांगल्या ज्वारीच्या भाकरी येऊ शकतात। ज्वारीच्या भाकरी करताना देखील जसे लागेल तसे पाणी थोडे थोडे घालून घ्यावे। एकदम पाणी घातल्यास पीठ हे पातळ होईल व भाकऱ्या ह्या थापल्या जाणार नाहीत। त्याच्यामुळे थोडे थोडे पाणी शिंपून शिंपून भाकरीचे पीठ मळून घ्यावे। भाकरी करताना पीठ हे थोडे जास्त मळून घ्यावे। भाकरीचे पीठ हे नॅचरली कमी चिकट असते, त्याच्यामुळे जास्त वेळ भाकरीला मळल्याने भाकरी ही चांगली व उत्तम येते।
जोपर्यंत भाकरी थापत असते तोपर्यंत दुसऱ्या साईडला तवा देखील गरम करत ठेवावा. हा लोखंडाचा तवा आहे. भाकरीसाठी लोखंडाचा तवा वापरणेच उत्तम असते. आता गरम झालेल्या तव्यात भाकरीचे पीठ लावलेली बाजू टाकून घ्यावी. त्याच्यानंतर भाकरी टाकल्यानंतर तव्यावरती पाणी घेऊन सर्व बाजूंनी पीठ लागलेले ठिकाणी म्हणजेच पूर्ण भाकरीवरती पाणी लावून घ्यावे. जर पाणी लावताना हाताला भाजत असेल तर तुम्ही एखादा सुती कपडा देखील ठेवू शकता. भाकरीच्या कढया अशा सुट्ट्या करून घ्याव्यात व भाकरी पलटून घ्यावी. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. बहिणाबाईंनी किती बरोबर कविता लिहिली आहे. आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अशाच प्रकारे आता बाकीच्या सर्व भाकरी देखील आपण भाजून घेणार आहोत. अंदाजे भाकरी टाकल्यानंतर पाणी लावून झाल्यावर पाणी सुकल्यानंतर भाकरी आपण जेव्हा पलटतो त्याच्यानंतर दुसऱ्या पिठाचा गोळा घेऊन ती भाकरी थापूपर्यंत दुसऱ्या साईडला भाजायला लागते.
तर तयार आहे आपला फक्कड असा कोल्हापुरी स्टाईलचा झणझणीत डाळ कांदा ज्वारीची भाकरी, जो आपण कांदा व घरगुती मिरचीचं लोणचं याच्यासोबत खाणार आहोत. तुम्ही पाहू शकता कोणताही जादाचा मसाला न घालता आमटीला किती छान कट आला आहे. मग आवडली ना रेसिपी? जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईबच्या बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, ज्याच्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्याजवळ सर्वात आधी येईल. व आपल्या प्रियजनांशी नक्की शेअर करा. थँक्यू.